बारामतीमध्ये ऑक्सिजनच्या पुरवठ्याबाबत प्रांताधिकारी दादासाहेब कांबळे यांनी अशी माहिती दिली आहे की बारामती शहरामध्ये दररोज 10 ते 12 टन ऑक्सिजनची निर्मिती होत आहे आणि दररोज वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये हा ऑक्सिजन पुरवला जातोय. त्यामुळे नागरिकांनी ऑक्सिजनबाबतची काळजी करू नये. जेवढ्या प्रमाणात आपल्याला ऑक्सिजन लागत आहे तेवढ्या प्रमाणात पुरवठा केला जात आहे. त्यामुळे ऑक्सिजनच्या मागणीचे प्रमाण आणि पुरवठा यांचे प्रमाण देखील माहीत असल्याचे दादासाहेब कांबळे यांनी सांगितलं आहे. या ऑक्सिजन निर्मिती कंपन्यांमधून बारामतीसह इंदापूर दौंड या तालुक्यांना देखील ऑक्सिजनचा पुरवठा केला जात असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. बारामती MIDC परिसरामध्ये ऑक्सिजन निर्मिती करणाऱ्या 2 कंपन्या असून या दोन्ही कंपन्यांवरती प्रशासनाच्या वतीने एक अधिकारी या ठिकाणी नेमला असून या कंपन्यांमध्ये तयार केला जाणारा ऑक्सिजन हा केवळ फक्त मेडिकल कामासाठी वापरला जात असल्याचे कंपनी मालकांकडून सांगण्यात आले. बारामतीमध्ये दररोज 600 ते 700 सिलेंडरची मागणी असल्याचे कदम यांनी सांगितले. यामध्ये प्रशासनाचे मोठ्या प्रमाणावर सहकार्य लाभल्याचे ऑक्सिजन पुरवठा करण्यास मदत होते. तसेच MIDC भागातील कोणत्याही कंपन्यांना ऑक्सिजन पुरवठा केला जात नाही असे देखील कदम यांनी सांगितले. यामुळे बारामती शहरामध्ये ऑक्सिजनची जेवढी मागणी आहे त्या पटीमध्ये ऑक्सिजन पुरवला जात असल्याची माहिती ऑक्सिजन प्रकल्प निर्मितीचे मालक अनिल कदम यांनी दिली आहे.